उदगीर तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. उदगीर तालुक्यात 2 जून रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. पावसाबरोबरच वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. जवळपास 1 तास मुसळधार पाऊस झाल्याने उदगीर शहरातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने उदगीर शहरातील सर्व गटारे तुडुंब भरून वाहू लागले. शहरात पाठोपाठ ग्रामीण भागातही पाऊस झाल्याने नाल्यांना पूर आला. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पावसाचे पाणी साचले. मृगद क्षेत्रापूर्वी मोठा पाऊस झाल्याने बळीराजा आनंदित झाला आहे. आज झालेल्या मुसळधार पावसामुळे उदगीर शहरात साचलेला कचरा या पावसामुळे वाहून गेल्याने गटारी आता मोकळा श्वास घेत आहेत. जानापूर येथे विधवा महिलांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप. उदगीर तालुक्यात गेल्या 1 महिन्यापासून कोरोना संसर्गाची साखळी तोडण्याकरिता जिल्हाधिकारी बी पी पृथ्वीराज यांनी लॉकडाऊनचे निर्बंध घातले आहे. लॉकडाऊनच्या काळात लोकांना हाताला काम मिळाला नाही. ज्या लोकांचे कुटुंब मोलमजुरी आधारित होता अशा लोकांना लॉकडाऊनच्या काळात मोलमजुरी करून कुटुंबाचे उदरनिर्वाह चालविणे अवघड झाले आहे. याचा विचार करून उदगीर तालुक्यातील शिरोळ जानापूर येथील गोविंद गंगाराम जाधव यांच्या सहकार्यातून सामाजिक बांधिलकी जपत जानापूर येथील सर्व विधवा महिलांना जीवनावश्यक वस्तूचे किट वाटप केले. यावेळी गावातील सर्व विधवा महिला उपस्थित होत्या. उदगीर तालुक्यात नव्याने 4 कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत पडली भर. 1 जून रोजी अहवाल उदगीर तालुक्यासाठी दिलासदायक. उदगीर उपजिल्हा कोविड सामान्य रुग्णालयात आरटीपीसीआर वर रॅपिड अँटीजेन टेस्टची तपासणी करण्यात आली. आरटीपीसीआर तपासणी 3 व्यक्ती हे कोरोना पॉझिटिव्ह आढळून आले आहेत. तर रॅपिड अँटीजेन टेस्ट तपासणीत 1 व्यक्तीचा अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले आहे. असे 1 व्यक्तीचे अहवाल हे कोरोना पॉझिटिव्ह आले आहेत. 1 जून रोजी एकाही कोरोनाबाधित रुग्णाचा मृत्यू झालेला नाही. तर आजपर्यंत उदगीर तालुक्यात कोरोनामुळे 327 व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. उदगीर तालुक्यात 8419 कोरोनाबाधित रुग्णाची नोंद झाल्याची माहिती निवासी नोडल वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश हरदास यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. उदगीर तालुक्यातील सेल्लोळा ग्रामपंचायत येथील श्री मनोजभाऊ चिखले यांच्या नेतृत्वाखाली कोव्हॅक्सिनचा 2रा डोस 70 व्यक्तींना देण्यात आले व कोविडची पहिली डोस 90 व्यक्तींना देण्यात आली व तसेच आरटीपीसीआर 10 व्यक्तींची टेस्ट करण्यात आली व सर्व 10 व्यक्ती निगेटिव्ह आले. त्यावेळेस गावातील श्री बाबूराव नामदेवराव बिरादार, श्री शरदभाऊ मोरे व ग्रामसेवक PY पवार व आरोग्य अधिकारी स्वातीताई सोनवणे व डॉक्टर श्रद्धाताई डोंगरगावकर मॅडम व PHC चे सर्व आरोग्य कर्मचारी व उपस्थित होते. त्यात शेल्लोळा गावकर यांनी सर्वांचे आभार मानले व सत्कार करण्यात आला.